सांगली जिल्ह्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून संततधार पडणाऱ्या पावसानं कृष्णा आणि वारणा नद्यांना पूर आलाय। त्यामुळे जिल्ह्यातील अनेक पूल आणि बंधारे पाण्याखाली गेले। या पुराच्या पाण्यामुळे जिल्ह्यातील 25 ठिकाणांवरील रस्ते पाण्याखाली गेले आहेत, ज्यात 8 राज्यमार्ग आणि 18 जिल्हा मार्गांचा समावेश आहे। यात शिराळा, पलूस, मिरज, वाळवा तालुक्यातील रस्त्यांचा समावेश येतोय। या ठिकाणची वाहतूक बंद करण्यात आली असून अन्य मार्गावरून ही वाहतूक वळवण्यात आली आहे। ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी।